नमस्कार, मी गणेश भावकर. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार की आमच्या अर्जुना नदीतील मच्छी म्हणजे मावरा आज मी माझ्या घरगुती पद्धतीने बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता की आम्ही आमच्या अर्जुना नदीतील मच्छीची तव्यावरती फ्राय रेसिपी करून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आणि जास्तच जर आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला कोकणी कल्चरला सबस्क्राईब करा. धन्यवाद.